प्रधान, आम्हाला रात्री स्वप्न पडले. त्या स्वप्नात आमच्याशी झाले बोलत होती. काय म्हणत होती झाड महाराज? नीटसं काही आठवत नाही बघा प्रधान. असू द्या, रोजच स्वप्न पडत असतात. महाराजांचा जय जयकार असो. कोण रे? महाराज, प्रवेशद्वारावर कोणीतरी तपस्वी आले आहेत, आपल्याला भेटायचं म्हणतात. जा, पाठव त्यांना. राजा, ओळखत असता मला? होय वृक्षराजवट, मी आपणास स्वप्नात पाहिलं. मग काय ठरवलंस? मला नीटसं काही आठवत नाही बघा वृक्षराजवट. राजा, तू प्रजापालक आहेस, तुला प्रजेचं हित करायला हवं, पण तू राज्य कारभाराकडे दुर्लक्ष करत आहेस. मी वृक्षराजवट 2-3 दिवस तुझ्या स्वप्नात येऊन सांगितलं, पाण्याविना प्रजा उदास झाली, जीवजंतू पाण्या वाचून फडफडून मरत आहेत, लोक प्राणाची सुटलेली पानं पाहून जगत आहेत, नदी नाले धरणे मोठी ठणक पडली आहे. तेव्हा तुझ्या राज्यात पाऊस पडत नाही. तुझ्या ऐश आरामासाठी गावोगावी भूमिरंग शाळा बांधल्या, त्यासाठी राज्यातील सर्व झाडी तोडली. मग पाऊस कसा पडेल? क्षमा करा वृक्षराज, पण पावसाचा आणि झाडाचा काय संबंध? मूर्ख राजा, ऐक, झाडे पाण्याचा वापर करतात. अधिकचे पाणी पानाद्वारे पानाच्या वातावरणात सोडतात. या पाण्याची वाहून आकाशात जाते व ढग तयार होतात व पाऊस पडू लागतो. म्हणून म्हणतो राजा, झाडे लाव, झाडे. राजा, मी तुझ्या राजाची जीवदायिनी नदी, माझ्या पत्रात पाण्याचा एक थेंबही नाही. सर्व जग तुझ्या करूने प्राण गमावले. तू मात्र रंगशाळेत नाच गाण्यात मग्न आहे. सृष्टी करपली, मती खुंटली, पाण्याविना प्रजा उदास झाली. जंगल झाले उजाड, कोरडे पडले आड, पाण्या वाचूनी धरणी झाली ओसाड. काय सांगू राजा, मारू नको मजा, झाड नाही लावलेस तर होईल सजा. क्षमा करा वृक्षराज, जीवनदायिनी सरिता, यापुढे मी झाडे तोडणार नाही. झाडे लावून मनुष्य हिरवीगार करेन, त्याचा मी संगोपन करेन. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, पोर समजून जतन करा. झाडे लावा, झाडे जगवा, पोर समजून जतन करा. आजपासून घ्या वसा, झाडे लावून निवांत बसा. झाड देतो दवा आणि देतो हवा, झाडे लावून तुम्ही रे मिळवा दुवा. पिकतील मोती मातीतून, शेतकऱ्याच्या घामातून. लाव माणसा, झाड लाव, सुंदर मनोहर कर गा. झाडे लावा, झाडे जगवा, पोर समजून जतन करा. धन्यवाद.